नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टार बूस्टर मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचे आपले प्रश्न हे फुलांवर आधारित आहेत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, फुलाच्या बाहेरील भागाला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे सेपल. तर सेपल असे फुलाच्या बाहेरील भागाला नाव देण्यात आलेले आहे. तर प्रश्न क्रमांक 2 आहे, इराणमधून आलेला केशर हा महागडा मसाला कोणत्या फुलापासून घेतला जातो? तर याचे बरोबर उत्तर आहे क्रोकस. तर क्रोकस या फुलापासून केशर हा महागडा मसाला घेतला जातो. तर प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणती फुले स्वयंपाकात मसाला म्हणून कांद्याची जागा घेऊ शकतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ट्यूलिप्स. तर प्रश्न क्रमांक 4 आहे, केळीची झाडे खालीलपैकी कोणत्या फुलाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे बर्ड ऑफ पॅराडिसीस. तर प्रश्न क्रमांक 5 आहे, पूर्वी कोणत्या फुलाचा रस गोंद बनवण्यासाठी वापरला जात असे? त्याचं बरोबर उत्तर आहे ब्ल्यू बेल फ्लावर. तर प्रश्न क्रमांक 6 आहे, व्हायलेट प्रजातीची अंदाजे संख्या किती आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे सुमारे 400 ते 500 प्रजाती. तर प्रश्न क्रमांक 7 आहे, मँगोलिसियस हे नाव कोणत्या फ्रेंच वनस्पतीशास्त्रज्ञानंतर ठेवले गेले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पिएर मँगोल. तर प्रश्न क्रमांक 8 आहे, विझार्ड ऑफ ओज द विकेड विच मध्ये दृष्टचेतकीन कोणत्या फुलाला विष दिले गेले आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे खसखस. तर प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणते फूल मातीपेक्षा हवेतून आवश्यक पोषक तत्वे मिळून जगू शकते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑर्किड. तर प्रश्न क्रमांक 10 आहे, फुलाच्या नर भागांना काय म्हणून ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे पुकेसर. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी इथेच थांबूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.